तर आज मसाला पाव बनवते। हे बघा, हे 2 रेडी झालेत आणि हे 2 ठेवलेत बनवायला। तर मसाला पाव ना मी रात्री ना पावभाजी केली होती। ती थोडी मी कधी पण जास्तच करते, कारण सकाळी मग असा नाश्ता छान बनतो, आमच्याकडे आवडतो। तर हे बघा, मी तुम्हाला एक बनवून दाखवते। ही घेतली मी शेजवान चटणी आणि आपले वडापावचे पाव असतात ते। त्यात शेजवानला ही आपली भाजी टाकायची। भाजी थोडी जास्त भरायची, कमी नाही भरायची। चांगली अशी पावाच्या बाहेर नाही यायला पाहिजे अशी भाजी भरायची। नंतर मग त्याच्यावरती हा टॅमॅटो टाकायचा, हा कांदा टाकायचा असा, असा बंद करून हे बघा ते गॅसवरती ठेवलं ना मी शेकत। खूप छान बनतं हे आणि एकदम टेस्टी लागतं। तर आमच्याकडे जेव्हा कधी पावभाजी बनते ना तेव्हा हे असं सकाळी नाश्त्याला हेच बनतं, पण आवडतं सगळं। हे बघा, हे आता हे रेडी झाले, छानसं क्रिस्पी झाले। हे बघा किती मस्त झाले, एकदम क्रिस्पी झाले छान। हा पण एक रेडी झालेला ठेवते मी। म्हणजे साईडनी अमूल बटर टाकायचं, हे बटर टाकते। गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी प्रिया पवार। आणि आता जी रेसिपी तुम्हाला दाखवली ना, खूप छान अशी रेसिपी आहे, करून बघा तुम्ही। तर आज आंघोळ बाकी आहे, कारण केसांना जरा तेल लावलं ना, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर सगळं घरातलं काम करून घेते आणि नंतर मग केस वगैरे धुणार आहे। तर एक छान अशी रेसिपी म्हटलं तुम्हाला दाखवावी, मग पटकन शूट करायला घेतलं सकाळी। आता शूट करण्याचा विचार नव्हता, तर करून बघा तुम्ही एकदा, खूप छान बनते ही रेसिपी। एक कुणाला घेऊन जा, हे बघा छान असे रेडी झाले क्रिस्पी। हे ना असंच खायचं, जरा कोणाला चटणी हवी असेल शेजवान चटणी ते पण संगाती घेऊ शकता। हे बाबा, हे बघा अजून 2 तयार झालेत। आणि ह्या रेसिपीचं नाव तुम्हाला मी सांगितलंच नाही, ह्याला मसाला पाव म्हणतात, मसाला पावच म्हणतात ना। तर स्ट्रीट फूड आहे, बाहेर बघा मिळतं हे विकत। हे अशा पद्धतीने बनवून ती लोक येतात। तर मिस्टरांचा आणि कुणालचा दोघांचा पण नाश्ता करून झाला होता, आणि त्यांचं झाल्यानंतर मी पण मग खाऊन घेतो, कारण ते शेकायला जरा मसाला पाव जरा थोडा टाईम जातो ना क्रिस्पी व्हायला। मग नाश्ता करून झाल्यावर मग लगेच जी नाश्त्याचे भांडे होते ती सर्व मी म्हणजे अगोदर सगळं खरकट वगैरे त्यातलं काढून घेतलं काय होतं ते, आणि मग भांडी ही पटापट घासून घेतली, कारण ते बटरचं वगैरे होतं ना, त्याच्यामुळे चिकटपणा जास्त होता भांड्यामध्ये, त्यामुळे ठेवून मग काय उपयोगच नाही, म्हणून घासली पटापट। थोडीशीच होती, जास्त नव्हती। नंतर मग भांडी घासून झाली आणि मग बाथरूम वगैरे जे आहे ते धुवायला घेतलं मी, आणि आपली कचऱ्याची बादली असते तीसुद्धा धुवायची होती, ती बाथरूममध्ये जाऊन घेतली धुवायला मी। बाथरूम पण धुवून झालं ते। नंतर आपलं नेहमीचंच कचऱ्यावर तर अगोदर घरातून काढून होतो सकाळचा, मग लादी पुसून घेतली, वरती झालं होतं सगळं पुसून, खालतंच काम बाकी होतं, कारण अगोदर वरतीच करून घेते मी आणि नंतरला मग खाली येते काम करायला। आणि आता सकाळचे वाजलेत 11:05 झालेत आणि सगळं काम झालं आहे आपल्या घरातलं। नंतर पाणी भरायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर दुपारची भांडी, आणि बाकी नंतर मग एक्स्ट्रा काम असेल ते तर दुपारी थोडंफार करीन आणि बाकीचं संध्याकाळी मग। तर चला थोडंसं एडिटिंग करून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते। आता निघालो परत घरी आलो तर पोळी तेच ना, मग टाकलं तर बरं झालं असतं, मग तुम्ही टाकलं तर बरं झालं असतं। मी हे करून त्याला करते मी, झालं घरात भरपूर आहे, बाहेर मला
तर बाहेर ऊन चांगलं पडलं होतं म्हणून मग गहू मी अगोदर सुकत घातले आणि नंतर मग जेवण करायला घेतलं. तर मग त्यांना कुणालच्या बाबांना पुऱ्या खायचं मन झालं होतं. म्हटलं पुऱ्या बनव. मग पुऱ्या केल्या, बटाट्याची भाजी, असं जेवण केलं पटापट. आणि गरमी होत होती म्हणून मग किचनची लाईट मी बंदच ठेवली नाही, कारण ऊन तुम्ही बघितलं ना बाहेर किती प्रचंड ऊन पडलं होतं. आणि बरोबर मला वाटतं काहीतरी 12च्या दरम्यानच मी गहू टाकले होते. तर ते मला बोलवतं, तू जा तुझं काम कर घरातलं, मी गहू सुकवतो म्हणून. तर आमची थोडी मजा मस्करीत चालली होती. नंतर जेवण झालं, मग जेवायला घेतलं पटापट बाहेर. आम्ही सर्वजण मग जेवायला बसलो तिघं पण. आणि जेवणामध्ये आज पुरी, बटाट्याची भाजी, हे बघा तुम्हाला दाखवलं ना, आणि पावभाजीसुद्धा होती सकाळ थोडीशी, ती पण वाढली मी. आमच्याकडे आवडते खूप पावभाजी सर्वांनाच. आणि पापड होतं तळलेले, असं छानसा असा बेत केला होता आज. आणि मग शांतपणे बसून जेवलो तिघं पण गप्पा गोष्टी करत. हे आमचं रोजचंच रुटीन आहे, वेगळं असं काही नाही आहे, नेहमीचंच आहे ते. आणि मग जेवून झाल्यानंतर लगेच भांडी वगैरे घासून घेतली आणि किचनवर सर्व स्वच्छ करून घेतलं पटकन. मी काही ते शूट नाही केलं, पण झाल्यानंतर मग लगेच मी रेकॉर्ड करून घेतलं. आणि नंतर मग हे संध्याकाळी 1:45-6च्या दरम्यान कुणालच्या नाश्त्याची तयारी, कारण मला पण जायचं होतं कामाला. मला एक ना बदलीचं काम आलं जेवणाचं. मला वाटतं 15 ते 20 दिवसाचं आहे काहीतरी. त्याच्यामुळे संध्याकाळी 6च्या नंतर मी जाते. 1-2-3 दिवस झाले, पण मी काय अजून काही शूट नाही केलं आहे त्यांची, कारण परमिशन अजून घेतली नाही आहे मी. तर इथे कुणालसाठी मी नाश्ता काय बनवलं तुम्हाला दाखवते मी. ही बघा अशी छान इडली होती नाश्त्याची. ती मंचुरियन इडली बनवले कुणालसाठी. हे घ्या कुणाल, इडली बनवली यार, मंचुरियन इडली खाते जरा. तो फोन वाजला आणि खाऊन बघ. आमच्या घरातले जज खाऊन टेस्ट करून बघतात. जज आमच्या घरातले. फोन घे, फोन वाजला. डिश पास झाले का फेल ते कुणाचा बाबा चांगलं सांगतो. काय कमी असेल ना तर पटकन तोंडावरच सांगणार. कोणाला फोन असतो रे का चांगलं झाले कुणाल. तर इडली ना नाश्त्यामध्ये मी काल सकाळी बनवली होती. मग ती जास्त असली ना मी त्याची डब्यामध्ये पॅक करून ठेवते, मग असं काही बनवता येतं. मग तर रेसिपी तुमच्याशी शेअर नाही केली, पण मी नेक्स्ट टाइम दाखवीन रेसिपी. तर संध्याकाळ नंतर आत्ता रात्री तुम्हाला भेटते मी. मला वाटतं 9:30 वाजले असतील ना. कोणाला 9:30 वाजलेत ना. आणि जरा पापड तळते. अजून जेवायचं बाकी, कारण थोडंसं लेट झालं आज. तर मी जेवणाचं काम मला मिळालं आहे. तर तिथेच मी 2 दिवस झाले जाते काम करायला. संध्याकाळच्या 6च्या नंतर जाते आणि येईपर्यंत 8 वाजतात. तर अजून नवीन त्याच्यामुळे मग त्यांची परमिशन काय अजून मी घेतलेली नाही. पण त्यांनी जर काय परमिशन दिली मग तिकडच्या रेसिपी पण तुमच्याशी शेअर करेन मी. कारण जिथे काम आहे ना तिथे त्यांना सांगितलेलं नाही मी की मी माझ्या चॅनल वगैरे आहे असं. तर आज मी वडापाव वगैरे बनवले. ते वडापाव, गोड चटणी, खजूरची गोड चटणी तशी, आणि तिखट चटणी आणि चपाती, हे सगळं बनवून आली. बघीन मी उद्या 1-2 दिवसामध्ये त्यांना विचारेन, आणि जर का त्यांनी परमिशन दिली तर मग रेकॉर्ड करून म्हणजे शूट करून तुमच्याशी शेअर करेन मी. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आपले. आणि काही चुकलं असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा मला. तर पुन्हा आपण मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय सर्वांना.